मंडळी चतुर राव आणि चतुराचा तुम्हाला नमस्कार। आज आपण पाणलोट क्षेत्रावर करण्यात येणाऱ्या एका अतिशय महत्त्वाच्या उपचाराबद्दल माहिती घेणार आहोत, ज्याचं नाव आहे लूज बोल्डर स्ट्रक्चर, म्हणजेच LBS। आता तुम्ही विचाराल LBS म्हणजे काय? तर LBS म्हणजे नाल्यावर किंवा ओघळीवर सुट्ट्या दगडांनी बनवलेली रचना। पण हे LBS बनवायचे तरी कशाला, काय उपयोग आहे त्यांचा? तर भाऊ, गोष्ट अशी आहे की जेव्हा जोराचा पाऊस पडतो तेव्हा भरधाव वेगाने वाहणाऱ्या पाण्यामुळे जमिनीवरची सुपीक माती मोठ्या प्रमाणात वाहून जाते, परिणामी जमिनीची मोठ्या प्रमाणावर धूप होते। अशा परिस्थितीत LBS भरधाव वेगाने वाहणाऱ्या पाण्यासाठी स्पीड ब्रेकर्सचं काम करतात। पाण्याचा वेग मंदावतो, जमिनीची धूप कमी होते आणि पाण्याबरोबर मोठ्या प्रमाणात वाहत जाणारा सुपीक गाळ सुद्धा अडवला जातो आणि गावात खालच्या बाजूला असलेल्या पाणी साठ्यांमध्ये गाळ मुक्त पाणी जातं। तर मग हे LBS बांधायचे कुठे? बघा, LBS अशा जागेवर बांधतात जिथे पावसामुळे ओघळ, घळी किंवा नाला तयार होतो। LBS बांधण्यासाठी घळीमधल्या अचूक जागेची निवड करताना 4 गोष्टींची काळजी घ्या। ही जागा अशी पाहिजे जिथे क्रमांक 1, घळीची खोली 1 मीटरपेक्षा जास्त आहे। क्रमांक 2, जिथे घळीचे काठ उंच आणि मजबूत आहेत, कारण भरधाव वेगाने येणाऱ्या पाण्यासमोर टिकून उभं राहण्यासाठी हे मजबूत काठ LBS ला घट्ट पकड देतात। क्रमांक 3, जिथे काठामधलं अंतर हे 5 ते 10 मीटरमध्ये आहे, कारण 5 मीटरपेक्षा कमी अंतर असलेल्या काठांमध्ये LBS बांधून त्याचा पाहिजे तितका फायदा होत नाही। आणि 10 मीटरपेक्षा जास्त अंतर असलेल्या काठांमध्ये LBS बांधलं तर ते खूप कष्टाचं काम ठरू शकतं। आणि क्रमांक 4, जिथे आजूबाजूला सुट्टे दगड मोठ्या प्रमाणावर आहेत, कारण दुसऱ्या ठिकाणाहून इतक्या मोठ्या प्रमाणात दगड वाहून आणणं हे खूप खर्चाचं आणि कष्टाचं ठरू शकतं। बरं का मित्रांनो, LBS कुठे बांधू नये यासाठी सुद्धा काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते। क्रमांक 1, ज्या घळीच्या तळाचा उतार 33% जास्त आहे तिथे LBS बांधू नये, कारण 33% जास्त उतारावर पाण्याच्या प्रवाहाचा जोर इतक्या वेगाने असतो की LBS तुटून जाऊ शकतात। क्रमांक 2, घळीच्या तळाचा उतार जिथे 4% कमी असेल तिथे सुद्धा LBS बांधू नये, कारण 4% कमी उतारावर पाण्याचा वेग हा बऱ्यापैकी कमीच असतो, त्यामुळे LBS ची गरजच नसते। क्रमांक 3, घळीमध्ये जिथे खडकाळ जमीन आहे तिथे LBS बांधू नये, कारण मजबूत पाया मिळावा म्हणून LBS च्या पायाची जमीन साधारण 1 फुटापर्यंत खणून घ्यावी लागते आणि खडकाळ जमीन असलेल्या ठिकाणी हा पाया खणणं शक्य होणार नाही। आणि क्रमांक 4, घळीत वळणाच्या ठिकाणी LBS बांधू नये, कारण अशा ठिकाणी पाणी आपल्या मुख्य प्रवाहाव्यतिरिक्त आणखी एखादी ओघळ तयार करतं आणि मग त्या ओघळीच्या मार्गात येणाऱ्या जमिनीची धूप होते। किंवा जर वेगाने पाण्याचा प्रवाह आला तर वळणाच्या ठिकाणी बांधलेल्या LBS च्या काठावर जोर पडतो आणि त्यामुळे LBS तुटून जाऊ शकतात। चला आता LBS नक्की बांधलं तरी कसं जातं ते शिकूया। बघा, ही आहे ओघळ आणि ही बाणांची दिशा म्हणजे पाण्याच्या प्रवाहाची दिशा। आता पायरी 1, मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टींचा विचार करून घळीवर LBS बांधण्यासाठीची जागा निश्चित करा आणि त्या जागेवर घळीच्या तळात फक्कीच्या सहाय्याने एक बिंदू मार्क करा, M। पायरी 2, आता या M बिंदूवर एक मेजरिंग टेप अशी सरळ उभी करा। तिच्या 1 मीटर मार्किंगवर एक दोरी या मेजरिंग टेपला आणि नाल्याला व्यवस्थित अशी काटकोनात आडवी पकडा। ही दोरी नाल्याच्या दोन्ही काठांना जिथे मिळते हे 2 बिंदू आकृतीत दाखवल्याप्रमाणे फक्की टाकून मार्क करा। या 2 बिंदूंमधलं अंतर म्हणजे LBS च्या माथ्याची लांबी
आणि हा एलबीएसचा माथा व बिंदू एम यांच्यामधलं अंतर म्हणजे एलबीएसची उंची, जी इथे आहे 1 मीटर म्हणजेच 100 सेंटीमीटर। मित्रांनो, जिथे घळीच्या तळाचा उतार तीव्र आहे आणि घळीचं पाणलोक क्षेत्र कमी आहे, तिथे एलबीएसची उंची ही 0.75 मीटर म्हणजेच 75 सेंटीमीटर ठेवली जाते। आपल्या उदाहरणात आपण 1 मीटर उंचीचा एलबीएस बांधणार आहोत। पायरी 3, दोन्ही गाठांवर मार्क केलेले दोन्ही बिंदू हे मध्यबिंदू एम मधून जमिनीवर फक्की टाकून जोडा। ही झाली एलबीएसची मध्यरेषा। आता या मध्यरेषेच्या दोन्ही बाजूंना 25-25 सेंटीमीटर अंतरावर अशा 2 समांतर रेषा फक्की टाकून मार्क करा, रेषा 1 व रेषा 2। पायरी 4, आता आपण एलबीएसचा पाया मार्क करणार आहोत, पण तत्पूर्वी आपण 2 गोष्टी समजून घेऊ। जर पाण्याच्या प्रवाहाची दिशा ही अशी बाणांच्या दिशेने असेल, तर पाणी ज्या दिशेने एलबीएसकडे येईल तिला म्हणतात एलबीएसची वरची बाजू। मग हे पाणी एलबीएसवरून ज्या दिशेने खाली जाईल तिला म्हणतात एलबीएसची खालची बाजू। आता एलबीएसचा पाया त्याच्या वरच्या आणि खालच्या बाजूला किती मीटरपर्यंत मार्क करायचा आहे ते बघूया। आता रेषा 1 च्या मध्यबिंदूपासून वरच्या बाजूला जात 1 मीटर अंतरावर 1 बिंदू मार्क करा। आता या बिंदूतून प्रवाहाला काटकोनात राहील अशी नालातळ जितका आडवा पसरलाय तेवढ्या लांबीची दाखवल्याप्रमाणे रेषा काढा आणि या रेषेची दोन्ही टोकं रेषा 1 च्या दोन्ही टोकांशी ही अशी जोडा। अगदी त्याचप्रमाणे रेषा 2 च्या मध्यबिंदूपासून खालच्या बाजूने 1 मीटर अंतरावर 2रा बिंदू मार्क करा आणि मग या बिंदूतून प्रवाहाला काटकोनात राहील अशा पद्धतीनं आणि नालातळ जितका आडवा पसरलाय तेवढ्या लांबीची दाखवल्याप्रमाणे रेषा काढा। मग या रेषेची दोन्ही टोकं अशी दाखवल्याप्रमाणे रेषा 2 च्या दोन्ही टोकांना जोडा। पायरी 5, रेषा 1 आणि रेषा 2 या दोन्ही रेषांची टोकं एका सरळ रेषेत ही अशा पद्धतीनं जोडा। आता हा जो आकार तयार झालाय तो झाला आपल्या एलबीएसचा अंतिम आराखडा। आता पायरी 6, तयार केलेल्या आराखड्यांच्या संपूर्ण सीमारेषांच्या आतला भाग हा 30 सेंटीमीटर पर्यंत खोल खणून घ्या। त्यातील वाळू, गवत, माती सर्व काही साफ करून घ्या, जेणेकरून एलबीएसला एक मजबूत पाया मिळेल। एक महत्वाची गोष्ट म्हणजे पाया खणताना जी माती निघेल ती एलबीएसच्या दोन्ही काठांवर टाकावी आणि त्यावर गवत आणि झाडं लावावी। जर हा पाया खणताना 30 सेंटीमीटरपेक्षा आधीच खडक लागला तर तिथेच खणणं थांबवावं, कारण तेवढं खोलही पुरेसं होईल। खडक फोडून अजून खोल जाण्याचा प्रयत्न अजिबात करू नये। तर आता आपण दगडांचा थर रचणार आहोत, पण हे दगड कोणतेही असतील तर चालतील का? नाही, हे दगड निवडताना 3-4 गोष्टींची काळजी घ्यावी। क्रमांक 1, हे दगड आकाराने गोल नसावेत, ते थोडे ओबडधोबड असावेत, जेणेकरून एकमेकांमध्ये ते घट्ट अडकून राहतील आणि सांदमोड होईल। क्रमांक 2, हे दगड आकाराने लहान असून चालणार नाहीत, ते मोठे असावेत, कारण पाण्याच्या प्रवाहाचा जोर वाढला तर छोटे दगड निखळून एलबीएस तुटून जाईल। शक्यतो हे दगड 1 फूट बाय 1 फूट आकाराचे असावेत। क्रमांक 3, या दगडांची रचना अशी करावी जेणेकरून बाजूबाजूचे 2 दगड एकमेकांमध्ये अडकून राहतील। 2 दगडांमधील फट भरून काढण्यासाठी लहान दगडांचा म्हणजे चिपांचा वापर करावा। आणि हो, एक अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे एलबीएस बांधण्यासाठी जमिनीत रुतून बसलेले दगड उखडून काढू नयेत, त्यामुळे जमिनीची धूप उलट वाढते, जमिनीवर पडलेले सुट्टे दगडच वापरावेत। चला, आता योग्य दगडांची निवड झाली आहे, आता आजूबाजूच्या परिसरातील अशा निवडलेल्या दगडांचा ढीग आराखड्याच्या खणलेल्या मध्यभागात आणून टाका। साधारण 1 मीटर उंचीपर्यंत हा थर होऊ द्या आणि मग पुढच्या पायरीकडे वळा। पायरी 8, आता एलबीएसचे जे 2 काठ आहेत त्याच्या दोन्ही काठांवर आकृतीत दाखवल्याप्रमाणे 1-1 दगड ठेवा।
हे दगड दोऱ्यांच्या सहाय्याने एकमेकांशी जोडा. आता एलबीएसच्या नालातळातील पायाची ही जी दोन्ही बाजूंची एकूण मिळून चार टोकं आहेत त्यांच्यावरती एक एक दगड ठेवा. आणि आकृतीत दाखवल्याप्रमाणे समोरासमोरची दोन टोकं ही दोऱ्यांनी एकमेकांना एलबीएसच्या माथ्यावरून अशा पद्धतीनं जोडा. आता ही दोऱ्यांची फ्रेम आपण का बरं तयार केली, तर दोन फायदे होतात. या फ्रेममध्ये दगडं बसवून जेव्हा आपण एलबीएस बनवतो तेव्हा आपल्याला अपेक्षित असलेली माथ्याची रुंदी मिळवणं सोपं जातं. त्याचप्रमाणे एलबीएसच्या वरच्या आणि खालच्या बाजूला आकृतीत दाखवल्याप्रमाणे अपेक्षित उतार देता येतो. या दोऱ्यांच्या फ्रेममध्ये दगडं रचत सांदमोड पद्धतीनं ती एकमेकांमध्ये अडकवत जावं आणि अपेक्षित माथ्यावरची रुंदी व अपेक्षित असलेला बाजूंचा उतार मिळवावा आणि ही दगडांची रचना पूर्ण करावी. हे दगडं रचण्याचं काम शक्यतो गावातल्या गवंड्यांच्या आणि अर्धकुशल कामगारांच्या सहाय्यानं करावं. आत्ता आपण ज्या दोऱ्या बांधल्या आहेत त्या काढून टाका. मुसळधार पावसाच्या वेळी पाण्याच्या जोराच्या प्रवाहामुळे एलबीएसचे काठ खचू नयेत म्हणून एलबीएसच्या दोन्ही काठांच्या वरच्या बाजूला 25 सेंटीमीटरपर्यंत दाखवल्याप्रमाणे दगडांचं पिचिंग करून घ्या. हे दगडांचं पिचिंग करण्याआधी खोऱ्याने तेवढ्या भागातली माती आधी उकरून घ्या, त्यानं दगडांचं पिचिंग करायला सोपं जाईल. हे दगडांचं पिचिंग झालं की आपलं एलबीएस म्हणजेच लूज बोल्डर स्ट्रक्चर तयार झालं. हे एलबीएस पाण्याच्या प्रवाहात आकृतीत दाखवल्याप्रमाणे थोड्या थोड्या अंतरावर साखळी स्वरूपात बांधावे लागतात, त्यामुळे ते सगळे मिळून मोठ्या प्रमाणात पाण्याचा वेग मंदावण्याची, गाळ अडवण्याची आणि जमिनीची धूप कमी करण्याची कामगिरी उत्तमरित्या पार पाडतात. आणि जर हे साखळी पद्धतीने एलबीएस बांधायचं म्हटलं तर दोन एलबीएसमधलं अंतर नक्की असावं तरी किती हे मार्किंगसुद्धा सोपं आहे. सर्वप्रथम जिथे घळी सुरू होते त्या बिंदूपासून घळीच्या खालच्या बाजूने 1 मीटर अंतर सोडा आणि मग आधी सांगितल्याप्रमाणे एलबीएसची जागा निवडण्याच्या निकषांना अनुसरून जी जागा एलबीएससाठी योग्य आहे त्या जागी नालातळात पहिला बिंदू मार्क करा M. आता हायड्रोमार्करच्या सहाय्याने घळीच्या खालच्या बाजूला जात आपल्याला असे बिंदू मार्क करायचे आहेत की दोन सलग बिंदूंमधलं उभं अंतर म्हणजेच पाण्याच्या पात्यांमधला फरक हा 1/4 मीटर म्हणजेच 125 सेंटीमीटरपेक्षा जास्त येईल. हा पाण्याच्या पात्यांमधला अपेक्षित फरक म्हणजेच उभं अंतर कसं मिळवावं हे आपण हायड्रोमार्करने जमिनीचा उतार मोजणं या फिल्ममध्ये सविस्तरपणे पाहू शकता, ती नक्की पहा. मित्रांनो, समजा पहिला बिंदू मार्क केल्यानंतर दुसरा बिंदू असा मिळाला की जिथे दोन बिंदूंमधल्या पाण्याच्या पात्यांमधला फरक 1/4 मीटरपेक्षा जास्त आहे पण ती जागा एलबीएसच्या जागा निवडीच्या निकषांना अनुसरून नसेल, म्हणजे बघा ही जागा वळणावर आहे त्यामुळे ही जागा नाही निवडायची, मग काय करायचं? तर या बिंदूपासून अजून खालच्या बाजूने जावं आणि जी जागा एलबीएसच्या जागा निवडीच्या निकषांना अनुसरून असेल त्या जागेवर नालातळात पुढचा बिंदू मार्क करावा. आणि ही अशी बिंदूंची शृंखला मिळाली की मग प्रत्येक बिंदूला मार्क करत त्यावरती एलबीएस बांधत जावं. एलबीएस बांधून झाल्यानंतर त्याची काळजी घेण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यायला हवे. क्रमांक 1, एलबीएसवर काही ठराविक कालावधीनंतर लक्ष ठेवत राहणं गरजेचं आहे जेणेकरून जर कुठे मोडतोड झाली असेल तर दगडांनी ती पटकन भरून काढता येते. 2, एलबीएस साधारण 5 वर्षात गाळाने भरून जातात पण त्यानंतर सुद्धा ते पाण्याचा वेग अडवण्याचं काम चालू ठेवतात, त्यामुळे त्यांना तसंच राहू द्यावं, हा अडलेला गाळ साफ करू नये. 3, त्या गाळात जर नैसर्गिकरित्या गवत आणि झाडं उगवत असतील तर त्यांना तसंच वाढू द्या. आपण सुद्धा एलबीएसच्या खालच्या बाजूला दोन्ही काठांवर करवंद, चिंच, बोरी, करंज, बांबू अशी कमी पाणी लागणारी झाडं लावावीत किंवा बिया टोकाव्यात. आणि हे सर्व पहिला पाऊस झाल्यानंतर लगेच करावं. एलबीएसने अडवलेल्या पाण्यामुळे आणि गाळामुळे ही झाडं छान वाढतात आणि नैसर्गिक जलसंधारणाला हातभार लावतात.
तर मित्रांनो, रस्त्यावर बांधलेले स्पीड ब्रेकर्स ज्याप्रमाणे भरधाव गाड्यांचा वेग कमी करून अपघात टाळतात, त्याचप्रमाणे हे सहज बांधता येणारे लूज बोल्डर स्ट्रक्चर्स पाण्याच्या प्रवाहाचा वेग अडवून जमिनीची धूप तर थांबवतातच, पण मोठ्या प्रमाणात सुपीक गाळही अडवतात। तर आजच तुमच्या गावामध्ये हे LBS नावाचे स्पीड ब्रेकर्स बांधायला घ्या आणि गावातून भरधाव वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या आणि गाळाच्या गाडीला ब्रेक लावायला लावा।